ही वालायची असा कणी. त्यानंतर इकडे कोकम सरबत, ह्यो आगुळा, पुढे कोकमा असत. हे बघा कोकम आमसूल एका म्हणतात. तर अशा प्रकारचे गावठी प्रोडक्ट आहेत ना सगळे, ते तुमका मिळू शकतात. आपल्या साईटवर तुम्ही गेलास इंस्टाग्रामच्या, इकडे पण असत. त्याच रेटने आम्ही तुमका देतलो. 40 रुपये. आणि हे कसे आहेत? 35 आणि 40 नारळ. आणि ह्या मापा ना ह्या शेरामध्ये असता. एक शेर आहे त्यामध्ये ह्या माप असतात. त्यानंतर ह्या चिंचेचा आंबाट आहे. ह्या वर्षीचा काय गे? गेल्या वर्षीचा. ते का मीठ लावून ठेवला ना, बिये काढलेली आहे. ते बघा हे सीडलेस आहे. बिये काढूचे लागतात, खराब होता कामा नये म्हणून. चला केळीची बोंडा इकडे घेतलो आपण. आणि ह्याच्यामध्ये करांदे सुद्धा असत घेतलेले. पुढे पण कणगे सुद्धा असत. आपलं आता नेक्स्ट बाजारामध्ये आपण कणगे खरेदी करायचे. बघू कोणाची जर ऑर्डर असत तर नक्की माका DM करा तुम्ही. मी तुमका खरेदी करून पाठवून देईन. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, तुमका मी गेल्या बाजाराचे व्हिडिओ टाकलेले मी, त्यामध्ये मी तुमका सांगितलेलं आहे डिटेल्समध्ये की आपण गावठी एक ब्रँड चालू केलेलो असा. जे तुम्ही बाजारामध्ये गावठी प्रोडक्ट बघतास ना, तर त्याबद्दल तुमका जर काय ऑर्डर करूची असतात तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्याला ऑर्डरसुद्धा इलेले होते, ज्यांचं पार्सल घेऊन मी आता जाते कणकवलीमध्ये. हे इकडे दिसता तुमका पार्सल ती 2. तर ती आपल्या टाकूची आहेत कुरिअरच्या ऑफिसमध्ये. तर गावठीबद्दल काय आहे, गावठी म्हणजे काय ब्रँड आहे, तर तुमका मी सांगते ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा. आणि पुढे सांगते मी तुमका. आणि तुमका जर अजून डिटेल्समध्ये जर जाणून घ्यायचं असत तर गावठी नावाचा आपला इंस्टाग्रामचा पेज असा किंवा कोंद्रेव नावाचा पेज असा, तिकडे जाऊन सुद्धा तुम्ही रील्स बघू शकता. तिथून तुमका समजू शकता. आणि जर ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ आपले कोणी बघितले नसतील तर नक्कीच खाली जो मेन्शन केलेला व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर तुम्ही हाय करून ऑर्डर करू शकतास. आज आपण जातलो कणकवलीमध्ये मंगळवारचो दर आठवड्याक बाजार असतं. ह्याच्या अगोदरसुद्धा आपण केलेले होते बाजार, पण आता आपण एक बिझनेस चालू केलेलो आहे. त्यामुळे आता प्रत्येक बाजार आपल्याला कव्हर करूचे लागतले आहेत. कारण लोकांचे जसे ऑर्डर असतात तसे आपल्याला ते त्यांना पाठवून देऊचे लागतात. मुंबई म्हणा, पुणे म्हणा, कुठे पण पाठवून देऊचे लागतात. त्यासाठी आता आपल्याला सगळे बाजार सिंधुदुर्गातले कव्हर करूचेच लागतले आहेत. तर हे व्हिडिओ पूर्ण बघा. त्यामध्ये तुमका मी मध्ये सांगीन आपल्या गावठीबद्दल. आणि बाजारामध्ये पण नवीन काही इला तर आपण तुमका दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा. आणि कोंद्रेव नावाचा इंस्टाग्रामवर पेज असा आणि एक गावठीसुद्धा पेज असा, त्याच्यासुद्धा दोन्ही पेजला तुम्ही फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्यो जो समोर दिसताना रस्तो तो गेलो हायवे, म्हणजे बाजारपेठेतनं रस्तो जो गेलो ना तो हायवे गेलो आहे रस्तो. त्याच्या पुढे ह्या जो दिसता झाडावांचा दुकान. तर इथून आतमध्ये जो रस्तो गेलो तो तेलीआळीमध्ये. आणि इकडे गेलो तो मठाकडे गेलो किंवा कॉलेजकडे गेलो. ह्यो पटकी देवी तिकडे गेलो मंदिराकडे रस्तो. तर ह्यो जो फाटो आहे ना इकडनं मठ रस्त्याक पण जाऊ घेतात. म्हणजे 4ही रस्ते इकडे जॉईन झालेले असत. आणि खरं ह्याच्यावरती जो बाजार आहे ना आतमध्ये तो गावठी बाजार आहे. पूर्ण इकडे गावठी सगळी दुकानं आहेत. आणि त्या साईडीक थोडी कमी दुकानं आहेत, म्हणजे मागच्या साईडीक. तर आपण इथून पुढे बघूया. रोज आपण प्रत्येक वेळी इलव ना, म्हणजे 2 वेळा हे बाजार केलेलो. तर तिकडनं आपण कसे इलव की एकदा तिकडनं इलव पटकी देवीकडनं आणि एकदा हायवेवरून इलव. आज आपण मधनच सुरुवात करतो, कारण खाली जास्त दुकानं नाही. तिकडनं पुढे आपल्या गावठी दुकानं बघू मिळतील. बघूया पुढे खयची दुकानं गावतात ती. अननस किती मस्त सजवली आहेत बघा. इकडे पूर्ण अननसच अननस आहे तिकडे. आणि तिकडे स्लाईस मारलेले आहेत ते बघा. ते स्लाईस किती रुपये आहेत? 20ला 1, 50ला 3. आणि अख्खे अननस 100 आणि 120 असे 2 रेट असतात. मस्त. इकडे फळं पण बघा किती मस्त लागली आहेत ती. मोठा दुकान आहे फळांचा, 1 नंबर आहे. यो स्पॉट आपल्याला दिसताना यो ढालकाठी आहे. इकडनं 2 रस्ते गेले आहेत. एक पटकी देवीकडे गेलो आणि एक कॉलेजकडे गेलो. यो जो आतमध्ये येतो त्या साईडला तुमका भाजीची दुकानं दिसतली सगळी. कांदे टोमॅटो सगळे आहेत ना ते तिकडे दिसतले त्या साईडला. तरी पण आपण जाऊन बघूया तिकडे काय काय. नाही तर ह्या साईडला आपली गावठी सगळी दुकानं.
तर इकडचं जो गावठी दुकानं आहेत ना सगळी ते तुमका गावठीच सगळं बघूक मिळतलं. इकडे भाजीवाले सुद्धा असतात पण ते पण गावठीच मिळतले बघूक. हे बघा हे दिसतात ते. या बाजूक तुम्ही बघू शकता इकडे कोकम पण हा म्हणजे आगुळ. ह्यो जो आगुळ दिसता तुमका आगुळ. त्यानंतर इकडे उकड्या तांदूळ, वालायची कणी. आता बेळ्याचे बंद झाले तांदूळ. बेळ्याचे तांदूळ आणि वालायचे तांदूळ असे होते ते बेळ्याचे बंद झाले. ही वालायची असा कणी. त्यानंतर इकडे कोकम सरबत, ह्यो आगुळा. पुढे कोकमा असत. हे बघा कोकमा. कोकम आमसूल एका म्हणतात. तर अशा प्रकारचे गावठी प्रोडक्ट आहेत ना सगळे ते तुमका मिळू शकतात आपल्या साईटवर. तुम्ही गेलास इंस्टाग्रामच्या इकडे पण असत त्याच रेटने आम्ही तुमका देतलो. हे बघा हे 1 लिटरचे बॉटल आहेत आणि हे अर्धा लिटरचे बॉटल आहेत. जर तुमका हवे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकतास किंवा आपल्या गावठीचा पेज असा इंस्टाग्रामचा त्याच्यावर सुद्धा बघू शकतास तुम्ही. तिकडे तुमका डिटेल्स मिळून जाईल सगळी. ह्या खाजा कसा 30 रुपये. अच्छा पुढे सगळी फळाची दुकानं आणि भाजीची दुकानंच असतात सगळी. म्हणजे हे जे कांदे बटाटे दिसतात ना त्या टाईपचीच. इथून आता आपण मागे जाऊया आणि मागे बघूया आपण म्हणजे त्या कॉलेज रोडला जाऊया आणि तिकडे अजून काय काय गावठीला बघूया आपण. काकी कसे आहेत नारळ? घे काकी. नारळ कसे आहेत? 40 रुपये. आणि हे कसे आहेत? 35 आणि 40 नारळ. नारळ महाग झाले आहेत. लग्नाचं सीझन जवळ येईल आम्हाला. चलो हे गावठी पोहे आहेत. ते बघा तुमका दिसतात ते. आणि ह्या मापाना ह्या शेरामध्ये असता. एक शेर आहे त्यामध्ये ह्या माप असतात. त्यानंतर ह्या चिंचेचा आंबाट आहे. ह्या वर्षीचा हा काय गे? गेल्या वर्षीचा. ते का मीठ लावून ठेवला ना. बिये काढलेली आहे ते बघा. हे सीडलेस हा. बिये काढूचे लागतात खराब होता कामा नये म्हणून. त्यानंतर इकडे तांदूळ असत वेगवेगळे. इकडे वालायची कणी असा. उकडे तांदूळ आहे वालायची कणी. इकडे तीळ पण असत. हे कशामध्ये यूज करतात काकी? चटणी करतो. चटणी करतो त्याची. तिळकुट. तिळकुट करतो. हां अच्छा. हे कसे आहे? पेलो कसं? 50 रुपये पेलो आहे बघा. ह्या आंब्याचा ना आंबाटे किती रुपये आहे? होय तो 20 रुपये वाटो आहे काय? बघा 20 रुपये वाटो आहे. का मीठ लावून सुकत घालतात ना आणि वापरतात कशात मग? हां कोकमाच्या ऐवजी हा वापरला तरी चालता. वापरतात ना. आणि ही सुकी तिरफाळा होती बघा. तिरफाळा सुद्धा आपल्या गावठीवर तुमका मिळतली आहेत. जे तुम्ही डिटेल्स बघू शकता खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला असलो तिकडे हे करून. आणि ही जी तिरफळं आहेत ना ही याचे देठ वगैरे काढून बिये वगैरे काढून आपण देतो पॅक करून तुमका. ते पॅकेजिंगवर नॉमिनल चार्जेस लावून वगैरे ते आम्ही तुमका डिलेवर करतो. हे तीळ पण असं ते बघा. तिळकूट करूचे तीळ. 1 नंबर क्वालिटीचे काकीकडे तीळ आहेत. ह्यो पण पेलो 50 रुपयेचा काय? 25 रुपये पेलो. ही जी मापं आहेत ना ही जुन्या प्रकारची मापं आहेत. कारण आपल्याकडे अजूनही व्यापारी आहेत ना ते काटो वापरत नाही. पण ही मापं मात्र ही एक्झॅक्ट हां ही खूप वर्षांपूर्वीपासून ही एक्झॅक्ट माप याचा बरोबर पट आहे. 52 किलो याच्यात तांदूळ बसतात. आता पोहे किती बसतात ते माहीत नाही मला. होय. आणि ही ओली तिरफळा जी माशांमध्ये वापरतात. एकदम झणझणीत माशाची फिश करी करूची असली ना तर ही 1 नंबर ओली तिरफळा. आपल्याकडे मिळतात ती सुकी तिरफळा. उकड्या तांदळामध्ये फरक होते बघा 2. हे कमी पॉलिश केलेले आहेत. जे लगेच पेज होता ना ह्याची. पण हे चांगले पौष्टिक आहेत. हे थोडे पॉलिश केलेले आहेत जास्त. हे बघा. आणि त्यानंतर हे करांदे सुद्धा असत जे 50 रुपये वाटो आहे बघा. हे किलोवर नाही आहे हो वाट्यावर लावलेलो हा. आणि आज आपल्याला ते घ्यायचे आहेत कारण आपल्याला ते एकाची ऑर्डर होती त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत ते. आता कुठे चांगले मिळतात तिकडे आपण घेऊया. कणगे सुद्धा असत. कणगे बघूया कसे आहेत ते. 100 रुपये काय? 1 वाटो. किलोवर नाहीत नाही असे तुम्ही लावले. अच्छा ह्या वर्षीचे आहेत ताजे कणगे. 100 रुपये कणगे. ह्या रस्त्यात आपल्या कडधान्य भरपूर बघ मिळतात. हे बघा ही चवळी असा. किती? या किती? 100 रुपये. 100 रुपयाचे पॅक आहेत सगळे.
50 आहेत काय? 50. अच्छा. आणि त्या कसला तांदळाचा पिठा काय? त्या पीठ कसला? घावण्याचा पिठा किती रुपये आता? 50 रुपये. घावणे पीठ 50 रुपये असा. अच्छा, चला आता पुढे पण बघूया. अजूनही आवळे मिळतात आपल्या या बाजारात बघू. इकडे पण असं ते बघा वेगवेगळे हे पण उकडे तांदूळ असतात. कणी, त्यानंतर लाल चवळी, सफेद चवळी, हे कोकम, करांदे, कणगे, तिकडे काकडिया आणि तिकडे हिरवी भाजी, तिकडे तिरफाळासुद्धा असत. बाकी कोकम कशी आहेत किलो? 600 रुपये किलो. आणि ती पॅक केलं होती एक पॅकेट 100 रुपये. अच्छा, 600 रुपये किलो आहेत कोकमा. अजूनही महाग होऊ शकतो. आता काकीकडे आपण आज करांदे घेतलो, मस्त दिसतात. करांदे कसे लावले ते? लावून दे माका जरा मस्त वेगळी. हो नेतं आहे ते. आधी करांदे दी माका चांगले चांगले 2 वाटे दी. आणि कणगे कसे आहेत ते? कणगे नको, करांदे दी पहिले. काका नो तो आगुळ कसं दिला? 100 रुपये. अच्छा. आणि कोकमा? 250 रुपये. अर्धा किलो अर्धा किलो 250 रुपये. आणि 100 रुपये एक बॉटल अर्धा किलोची आहे ती. आणि ती आपले ह्याची ना अळूचे गाठी, तो कसं होतो वाटो? 20 रुपये वाटो आहे. आणि आम्ही पहिल्यांदाच कणकवलीच्या बाजारात बघितलेलं आहे गेल्या वेळी, आता दुसऱ्यांदा परत बघते. आणि ही आपली आवडती भाजी. चला केळीची बोंडा इकडे घेतलो आपण. आणि ह्याच्यामध्ये करांदे सुद्धा असत घेतलेले. पुढे पण कणगे सुद्धा असत. आपलं आता नेक्स्ट बाजारामध्ये आपण कणगे खरेदी करायचे. बघू, कोणाची जर ऑर्डर असत तर नक्की माका DM करा तुम्ही, मी तुमका खरेदी करून पाठवून देईन. यासाठी फोपणीस सुद्धा असत. हे बघा या काकीकडे फोपणीसा कशी? 40 रुपये फोपणीस. मस्त फोपणीसा. एखादा लावायचा ना झाड तिरपळाचा. हे किती आहेत? 50 रुपये. 25 रुपये. काकीकडे स्वस्त तिरपळा ही 25 रुपये. आणि तुळशीची लग्न झाली ना गे? पण तुळशीची लग्न झाली. तुळशीच्या लग्नांका हे आवळे आणि चिंच लागतात. हे बघा त्याच्यामुळे आणलं. आणि ती ह्याची आहेत ना हळदीची पाना 10 रुपये. हळदीची पाना जी पातोळे करूक वापरतात, मोदक करूक वापरतात, खूप काय काय करूक वापरतात. काकीनंच सगळं हे केलेलं आहे. सगळ्या शेती तोंडवलीची आहे काकी. ही बघा ही केळी, वाली, कारली, त्यानंतर भेंडे, ही काकडी, हे सगळा स्वतः केलेला आहे तिनं. तर मित्रांनो ह्या असा ग्राउंड कणकवली कॉलेजचा. इकडे विद्यामंदिर हायस्कूल असा ह्याचा दिसता आता. आणि समोर तिकडे कणकवली कॉलेज आहे ह्याचा दिसता आता. ज्या कॉलेजमध्ये मी होतो आहे तिकडे शिवारा. आणि त्या साईटिक या साईटिक समोर ऑफिस आहे बघा. तर असा ह्या कणकवलीचा कॉलेज असा ज्याच्या पटांगणात मी असे ग्राउंडमध्ये. तर ह्या कॉलेजमध्ये मी होते. अजूनही ह्या कॉलेजमध्ये कोण असतील तर त्यांनी नक्कीच आपले व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच त्यांनी कमेंट करा. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मगाशी मी ज्याप्रमाणे बोललो आहे की गावठीचा प्रोडक्ट तुमका जर काय हवे असतात
तर खाली जो मेन्शन केलेलो मोबाईल नंबर आहे तो तुम्ही व्हॉट्सअपला सेव्ह करा आणि तिकडे मेसेज करा. मग तुमका एक लिंक मिळतली. त्या लिंकमध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमका काय काय प्रोडक्ट असतात, किती रुपये असतात आणि कसे मागवचे असतात हे सगळा तुमका बघू गावतला. किंवा इंस्टाग्रामला तुम्ही DM करा माका, गावठीचा पेज असा आणि कोंद्रियो नावाचा सुद्धा पेज असा. दोन्ही पेजवरून कुठच्याही पेजवरून तुम्ही मेन्शन केलास माका DM केलास तरी चालात. मी तुमका आता तुमच्या ॲड्रेसवर पाठवून देऊचो प्रयत्न करीन. ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठचाही तुमचा ॲड्रेस असू देत मी तिकडे पाठवून नक्कीच देईन. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोंद्रियो नावाचा इंस्टाग्रामला पेज असा आणि गावठी नावाचा सुद्धा पेज असा. दोन्ही पेजला तुम्ही नक्कीच फॉलो करा. लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.